छगनराव भुजबळ आहेत त्यांची काल हिंगोलीमध्ये सभा झालेली आहे. असं कुठेतरी चर्चेलं जात आहे की ओबीसीच्या मुद्द्यावरून छगनराव भुजबळ हे आताच का आक्रमक होतात, यापूर्वी कधी झालेलं नाहीये का? यांच्या पाठीमागे कोणाचं षडयंत्र असणार आहे, काय वाटतं? बाळू कोकाटे एबीपीचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला पहिल्यांदा मी मनापासून धन्यवाद देतो की आपण हा पहिला प्रश्न विचारलात की ओबीसी करता म्हणून छगन भुजबळ आजच आक्रमक का झाले. आपण छगन भुजबळांची जर पार्श्वभूमी बघितली तर ते 1991 साली मी मंडल आयोगाकरता म्हणून शिवसेना सोडली म्हणून जे लोकांना सांगतात ते अजिबात खरं नाही. आजपर्यंत त्यांनी त्याचं भांडवल केलेलं आहे. दुसरी गोष्ट, भुजबळ आज ओबीसी समाजाकरता लढतायत असं जे ते एकंदरीतपणे आव आणतायत किंवा तसं चित्र उभं करतायत ते सुद्धा साफ खोटं आहे. याचं कारण असं की हे छगन भुजबळ काल परवापर्यंत फक्त आणि फक्त माळी समाजाकरता लढत होते. फक्त आणि फक्त समता परिषद म्हणून, माळी लोकांची परिषद म्हणून ते वावरत होते आणि मिरवत होते. त्यामुळं भुजबळांचा आजचा जो चेहरा आहे हा खरा चेहरा नाही, तर भुजबळांचा आजचा जो ओबीसी समाजाचा नेता बनण्याचा जो केविळवाना प्रयत्न आहे हा खरा नकली चेहरा आहे. आणि या चेहऱ्यापासून मला असं वाटतं की सगळेच सावध झालेले दिसतात. त्यामुळं भुजबळांना ना ओबीसी समाजाबद्दल काही घेणं देणं, त्यांना फक्त आणि फक्त स्वतःची संपलेली प्रतिमा ही उभी करण्याकरता म्हणून ते धडपडतायत असं आपल्याला वाटतं, पण तसं देखील नाही आहे. माझी जी माहिती आहे ती अशी आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीच्या एका वरिष्ठ नेत्यांनी बोलवलं आणि त्यांना असं सांगितलं की तुम्ही या प्रकरणामध्ये आक्रमक व्हा नपेक्षा तुम्ही जे आता बाहेर आहात ते जामिनावर बाहेर आहात. भुजबळ काही वर्ष हे जेलमध्ये होते याची आठवण भुजबळांना पुन्हा पुन्हा करून देण्यात आली आणि त्यातून ओबीसीचा आधार घेऊन आज भुजबळ महाराष्ट्रामध्ये सामाजिक वातावरण दूषित करण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. परंतु मी पुन्हा पुन्हा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आणि विशेष करून मराठा आणि ओबीसी समाजाच्या जनतेला हात जोडून विनंती करेन की हा राजकीय डाव हा कोणत्या पक्षाचा आहे आणि त्या पक्षाचा छगन भुजबळ हे मोहरा आहेत का हे ओळखून आपण आपली डोकी शांत ठेवा, एवढंच मी सांगेन. काल हिंगोलीमध्ये सभा झालेली आहे, त्याच्यामध्ये असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की शिंदे आरक्षणासाठी शिंदे समिती जी नेमली होती ती सुद्धा रद्द करण्यात यावी म्हणून. असं आहे की भुजबळ हे जाहीर सभातून का बोलतात? शिंदे समिती त्या ठिकाणी रद्द करा, सारथीमधून ओबीसीला आर्थिक मदत करा वगैरे वगैरे काही जे ते मुद्दे मांडतायत, हे निर्णय कोण घेतं? हे निर्णय सत्ताधारी पक्ष घेतो आणि सत्ताधारी पक्षामध्ये छगन भुजबळ आहेत. इतकंच कशाला, तर ते कॅबिनेट मंत्री म्हणून आहेत. तिथे ते निर्णय त्यांनी ते रद्द करून घेऊ शकतात ना. ते निर्णय जर तुम्हाला रद्द करायचे असतील तर लोकांच्या समोर ही आव्हानात्मक भाषा वापरून का तुम्ही असं बोलता? तुम्ही तिथे मांडलं पाहिजे. परंतु मी सांगितल्याप्रमाणे छगन भुजबळांना कोणाशी काही देणं घेणं नाही, तर त्यांना तुम्ही जामिनावर आहात ही भीती दाखवली जाते, त्याच्या पायी त्यांना हा आक्रस्थळेपणा करावा लागतोय असं माझं स्वतःचं मत आहे. सर, कालच डिक्लेअर झालेलं आहे आपल्याला पक्षाकडून विदर्भाची जबाबदारी देण्यात आलेली आहे, काय सांगा? दुसरी गोष्ट, छगन भुजबळ ज्या व्यासपीठावरून आव्हानं करतात त्याच व्यासपीठावर प्रकाश शेंडगेंसारखा माणूस हा मराठा समाजातला एक सुद्धा आमदार आमचा समाज निवडून येऊन देणार नाही तर नाही, परंतु मराठा समाजातला आमदार न चाडा साधा सरपंच सुद्धा होणार नाही आमच्या व्यतिरिक्त, अशी भाषा वापरतात. काही लोक कोणाचे हातपाय तोडण्याची भाषा वापरतात आणि त्या व्यासपीठावर छगन भुजबळ असतात. याचा अर्थ छगन भुजबळांना हे सामाजिक वातावरण बिघडू द्यायचं आहे का, हे सुद्धा समजलं पाहिजे. राहिला प्रश्न पुढचा जो तुम्ही मला जोडून विचारलं की आजच माझी पूर्व विदर्भाचा संपर्क नेता म्हणून निवड झालेली आहे. मी माझे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यामधील जर काही थोडंफार संघटन कौशल्य असेल तर ते संघटन कौशल्य दाखवण्याची पूर्णपणे मला संधी ही पूर्व विदर्भासारख्या एका विदर्भामधल्या पक्षीयदृष्ट्या पूर्णपणे दुर्लक्षित भागाकडे काम करण्याची संधी देऊन
ती मला संधी त्यांनी मिळवून दिलेली आहे. त्याबद्दल मी आदरणीय उद्धव साहेबांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.